फर्स्ट एड आणि इमर्जन्सी ट्रेनिंगचा जो प्रोग्राम होता तो ज्यांनी घडवून आणला त्या मॅडम सेफ्टीच्या मॅडम त्यांचे आभार आणि त्याच्यानंतर डॉक्टर पाटील साहेब यांचे खूप जास्त आभार म्हणजे कारण रियालिटीमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं की फर्स्ट एड मेजर्स किंवा इमर्जन्सी सिच्युएशन कशी हँडल करायची त्यासाठी काय काय प्रिकॉशन घ्यायचे सगळ्याची इन्फॉर्मेशन आणि बेसिकली हे आपण आपल्या नित्यनियम जीवनात बघत असतो की हे फक्त कंपनीपुरतं मर्यादित नाही आहे. आपण जेव्हा रोडवरनं जात असतो किंवा आपल्या घरामध्ये पण बऱ्याच वेळेला असं होतं की कधी कधी इमर्जन्सी किंवा फर्स्ट एडची म्हणजे एखादी घटना घडू शकते. त्यामुळे आता आपल्या ह्या प्रोग्राममधनं आपल्याला 100% नाही पण नक्कीच काहीतरी 40-50% म्हणजे आपण आता आत्मसात करू शकतो. आणि जसे सरांनी प्रतिज्ञा घ्यायला सांगितली तसं आपण सगळेजण कंपनीमध्ये आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या समाजासाठी आपलं हे जे ज्ञान आहे आपण ते त्यांना समर्पित करू. सो थँक्यू सो मच सर. तुम्ही जे आम्हाला दिलं जे ज्ञान ते आम्ही नक्कीच त्या सगळ्यासाठी आम्ही ते उपयोग करू. थँक्यू.